श्रीलक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। देवगड तहसीलदार आर.जे. पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चिऱ्याच्या ओव्हरलोड भरधाव वेगातील वाहतुकीवरती कारवाई तोरसोळे फाटा इथं करण्यात आली। देवगडमध्ये तोरसोळे, विजयदुर्गमध्ये वाघोटन व इतर भागात असलेल्या सर्व चिरेखाणींवरून परजिल्ह्यात व परराज्यात वाहतूक होते। परजिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात वाहने येथे येत असतात। गेल्या आठवड्यात तोरसोळेच्या अपघातात तळेबाजार येथील आई व मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता। त्यानंतर लोकांचा झालेला आक्रोश व संताप प्रशासनानं पाहिला होता। अरुंद रस्त्यांवरून ही वाहनं भरधाव वेगानं धावत असतात। तसंच अनेक ठिकाणी रस्ते वळणाचे असल्यानं भरधाव वेगातील वाहनं आवरणे कठीण जातं। या मार्गावरील काही ठिकाणी शाळाही आहेत। भरधाव वेगातील वाहनांपासून शालेय विद्यार्थ्यांनाही धोका उद्भवण्याची शक्यता आहे। त्या सर्व बाबी लक्षात घेत ही कारवाई करण्यात आली। तहसीलदार रमेश पवार यांच्या उपस्थितीत मंडळ अधिकारी चव्हाण, तलाठी बोडके, पावसकर, तलाठी नाडे यांच्या पथकानं ही कारवाई केली। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।